सुनो बुलवाइयो, आपका जमाव गैर करने के लिए आप यहाँ से चले जाओ चले जाओ चले जाओ, वरना आपके ऊपर गोली का प्रयोग किया जाएगा। चले जाओ चले जाओ चले जाओ। पूरी करो हमारी मांगे, पूरी करो हमारी मांगे, पूरी करो। टारगेट रेड टी शर्ट, 38 लिखा हुआ जवान, ब्लैक शूज, वही आपका टारगेट है। कमर के नीचे एक गोली फायर। लाठी सेक्टर दो लाठी टूटी है, 4 से 2 हैंड ग्रेनेड, 10 प्लास्टिक की गोली और जो है बाकी सब कुछ ठीक। एक जवान एक अस्पताल पहुँचने का प्रबंध किया है। आगे बढ़िए आगे। कवर करा। आवाज हवा का रुख देखकर एक सेंट्रल फायर। जमाव के ऊपर पानी का प्रयोग किया, लाठी का प्रयोग किया, गैस का प्रयोग किया, फिर भी जमाव काबू में लीजिए। अगले के आदेश। जगह दो। हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो। गैरकानूनी है, आपके ऊपर बल का प्रयोग किया जाएगा। आप यहाँ से चले जाओ चले जाओ चले जाओ। लाठी सेक्शन दौड़ के चल। मोटे कवर करा मोटे।
को तितर बितर करते समय 1 लाख की रोटी, एक दाल रोटी, 2 ग्लास राउंड खड़े हुए, एक एग्रेडेड हार्वेस्ट तेल खाती हुआ है, एक व्यक्ति को उठाकर आपको नाम जमा किया है, बाकी को पूरे आगे के लिए आदेश। जय हिंद. जुन्नर पोलीस स्टेशन हद्दीतील ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत त्यांच्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक पुणे श्री संदीप पाटील सो यांनी महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 55 अन्वये मिलिंद प्रेमचंद राकेचा, अशोक उमाजी काळे, श्याम ताराचंद बोराडे, बलजीत तानाजी पवार या चौघांना 6 महिन्याकरता जुन्नर, खेड व आंबेगाव या तालुक्यातून 6 महिन्याकरता हद्दपार करण्याचे आदेश पारित केलेले आहे. त्या आदेशाप्रमाणे आज ते आदेश या चौघांना बजावून त्यांना दापोडी या ठिकाणी पाठविण्यात आलेले आहे. सदरची कारवाई माननीय अप्पर पोलीस अधीक्षक पुणे व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जुन्नर यांच्या मार्गदर्शनाखाली जुन्नर पोलिसांनी केलेली आहे. तरी यापुढे अशाच कारवाया चालू राहणार आहेत. उद्या ईद हा सण मोठ्या प्रमाणात जुन्नर या ठिकाणी साजरा केला जाणार असून त्याकरता शिवछत्रपती कॉलेज या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक पुणे यांच्या आदेशाप्रमाणे 2 अधिकारी, 16 पोलीस कर्मचारी, 17 होमगार्ड, SRPF चे जवान यांनी मिळून माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सौ दीपाली खन्ना यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली 2 तास मॉक ड्रिल करण्यात आलेले आहे. त्याचा लाभ नक्कीच उपस्थित पोलिसांना होईल. तसेच जुन्नर पोलीस स्टेशन येथील उपस्थित पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्याकरता वैद्यकीय तपासणीचे शिबिर आयोजित केलेले होते. त्यामध्ये रक्त तपासणी, ECG व इतर विविध चाचण्या करण्यात आलेल्या आहेत. अशाच वैद्यकीय चाचण्या यापुढेही नियमित चालू राहतील अशी मी ग्वाही देतो. स्टेशन हद्दीत उद्या आनंदाने आणि उत्साहाने ईद साजरी होणार असल्याने पोलीस मुख्यालय पुणे येथून पुरेसा पोलीस बंदोबस्त प्राप्त झाला असून योग्य त्या पोलीस बंदोबस्तात ईदचा सण हा साजरा केला जाईल याची मला खात्री आहे. तसेच यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची आम्ही दक्षता घेत आहोत. तरी कोणी कायदा मोडण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावर वेळीच उचित कारवाई करून सदरचा सण कसा शांततेत पार पडेल याकडे आम्ही लक्ष ठेवून आहोत. तसेच जुन्नर शहरातील मुस्लिम बांधव यांनी आत्तापर्यंतचे 29 दिवस शांततेत व आनंदात रोजे ठेवलेले आहेत व निरनिराळ्या ठिकाणी शिस्तबद्ध पद्धतीने इफ्तारच्या पार्ट्या साजऱ्या केलेल्या आहेत. तरी जुन्नर पोलीस स्टेशनकडून मी सर्व मुस्लिम बांधवांना ईद सणाच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.